आयुष्यामध्ये काही वस्तू घेताना सांभाळून घेत चाला, कदाचित ते तुमच्या जीवावर देखील बेतेल. पियानो द हॉरर स्टोरी. पण त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. इकडे साक्षी फार खुश होती, कारण की ती नुकताच शाळेतून आल्या तिला तिच्या घरी एक सरप्राईज भेटलं होतं. तिच्या आईबापांनी तिला हवा असलेला पियानो हा गिफ्ट केला होता. मम्मी पप्पा, थँक्यू सो मच. मला किती आनंद झाला मला सांगता येत नाहीये. साक्षी ही आनंदामध्ये बोलत होती. साक्षी ही सध्या 8वीला शिकत होती. काही दिवसांपासून तिने आपल्या आईबापांना पियानो घ्या हा हट्ट धरला होता आणि आज तिला तो भेटला होता. तिचे आईबापा म्हणजेच रवीना आणि राज दोघांनी आपल्या मुलीला हे गिफ्ट दिले होते. साक्षीला ते गिफ्ट फार आवडले आणि अपेक्षाप्रमाणे साक्षी ही आपल्या पियानोमध्ये व्यस्त झाली. 2-3 दिवस झाले हळूहळू का होईना साक्षी ही पियानो आता शिकत होती. इकडे राजने आपल्या पत्नी रवीनाला सांगितले की रवीना, मला ऑफिस निमित्त बाहेर जायचे, किमान आठवड्याभर तरी मी नसेल. आणि राज हा आपल्या कंपनीच्या निमित्ताने निघून गेला आणि हळूहळू करून साक्षीला जणू लगावच लागला होता त्या पियानोचा. शाळा, अभ्यास, ट्युशन सगळं काही विसरून ती त्या पियानोच्याच मागे लागली होती. आणि खऱ्या अर्थाने रवीना देखील खुश होती. साक्षी ही अभ्यासात जरा हुशारच होती, म्हणून रवीनाला काळजी नव्हती. साधारण रात्रीचे 12:30-1 वाजले होते. साक्षी आपल्या रूममध्ये गाढ झोपली होती आणि अचानकच तिला असे वाटले की कोणीतरी तिच्या पायाखालचे पांघरून हे ओढून घेतलेत. साक्षीने उठून पाहिलं तर पूर्णपणे अंधार पसरला होता. तिने आपल्या रूममधली लाईट लावली आणि नीट पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. साक्षी ही आता झोपी गेली. इकडे डोळा लागतो ना लागतो त्याच क्षणी कोणीतरी बेडवर साक्षीला जोरात धक्का मारला आणि साक्षी ही बेडच्या खाली पडली. साक्षीने पुन्हा उठून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. साक्षीला फार भीती वाटली आणि साक्षी पळतच आपल्या आईच्या रूममध्ये गेली. आईला न काही सांगता ती झोपी गेली. साक्षीला देखील असेच वाटले की काहीतरी भास असेल. दुसरा दिवस झाला. साक्षी नेहमीप्रमाणेच घरी आली आणि पियानो वाजवण्यात व्यस्त झाली. रात्र झाली आणि हे झोपी गेले. रवीना इकडे टीव्ही पाहण्यात व्यस्त होती. साधारण रात्रीचे 11:30-12 वाजले असतील आणि त्याच क्षणी पियानो वाजण्याचा आवाज पुन्हा येऊ लागला. यावेळेला रवीनाला मात्र चीड आली. एवढ्या रात्रीचा कोण पियानो वाजवतो का? साक्षी पण ना. रवीना ही उठली आणि हळूहळू करून ती साक्षीच्या रूममध्ये जाऊ लागली. तिने तो डोर उघडला आणि तिने रवीनाने साक्षीला जोरात ओरडली, साक्षी, समजतं की नाही? अगं किती वेळ, असं कुठे असतं का? तेवढ्यात साक्षीने रवीनाकडे पाहिले आणि साक्षी ही गपचूप झोपी गेली. रवीनाने डोर बंद केला आणि रवीनाने मागे पाहिले तर तिच्यासमोर साक्षीच उभी होती. रवीनाला घाम फुटला. त्या क्षणी साक्षी बोलली, अगं आई, झालंय काय? अशी का घाबरलीये? आणि हो, तू इथे कशी काय? कोणाशी बोलत होती? मी तर पाणी प्यायला ही बाहेर आली होती. रवीना काही काळ स्तब्ध झाली. रवीनाला काहीच नाही समजले. रवीनाने साक्षीला सांगितले की बाळा, जाऊन झोप. पण खऱ्या अर्थाने रवीनाला फार भीती वाटत होती. रवीनाला काही क्षण आधी तिच्यावर काय घडले हे समजत नव्हते. पण हळूहळू करून साक्षीचा लगाव हा त्या पियानोला लागलाच होता. आता रोज 4-5 तास तरी किमान साक्षी ही आपला पियानो वाजवत होती. रवीनाला आता ह्याची चीड येऊ लागली होती. साक्षीचा आता हावभाव बदलला होता. साक्षी ही पहिल्यासारखी आता हसत नव्हती. चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा दुःख जाणवत होता. एके दिवशी तर फार अजब झाले. साधारण सकाळी 7च्या दरम्यानच साक्षी ही पियानो वाजण्यात व्यस्त झाली आणि पुन्हा रवीनाने फार ओरडले, अगं वेडी, तुला समजते की नाही?
जर घरचे काही बोलत नसेल तर याचा अर्थ काय घ्यायचा? रवीनाने साक्षीला फार ओरडले. साक्षी काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती आणि शेवटी रवीनाने तेच केले जे यावेळेला तिला योग्य वाटले. रवीनाने साक्षीच्या कानशील मारली. साक्षी जणू शुद्धीत आली होती आणि काही करून साक्षीला तिने शाळेमध्ये पाठवले. तो डोर हा बंद केला आणि काही क्षणातच साक्षीला शाळेमध्ये सोडून ती आपल्या सामान आणायला मार्केटमध्ये गेली. भाज्यांची खरेदी वगैरे केली आणि पुन्हा आपल्या घरी आली. डोर ओपन केला आणि सोफ्यावर बसली आणि त्याच वेळेला हा वेगळाच पियानोचा आवाज आता येऊ लागला होता. इकडे रवीनाला घाम फुटला आणि रवीना बोलली, कोण कोण? पण हळूहळू करून तो पियानोचा आवाज हा वाढूच लागला होता आणि रवीना बोलली, साक्षी हे बघ, जर तू वरती असशील तर बघ, याचा परिणाम फार वाईट होईल. रवीना रागारागातच आता त्या दरवाजाकडे जाऊ लागली. इकडे पियानोचा आवाज हा वाढला होता. रवीनाने तो दरवाजा उघडला आणि रवीनाने पाहिले की त्या खोलीमध्ये कोणीच नव्हते. होता तो फक्त आणि फक्त पियानोचा आवाज. रवीनाला ते दृश्य पाहून फार भीती वाटली आणि त्या क्षणी रवीनाच्या खांद्यावर एक हात पडला. रवीना जोरात ओरडली. तसा मागून आवाज आला, अगं रिलॅक्स, मी आहे, राज. रवीनाने मागे पाहिले आणि तिच्या जीवात जीव आला. घडलेला सर्व प्रकार हा तिने आपल्या नवऱ्याला सांगितला. राजला देखील थोडा अस्वस्थ वाटले. एके दिवशी सगळे झोपी गेले असताना साक्षी अचानकच उठली. साक्षीला तेच भास पुन्हा होऊ लागले. कोणी तिची चादर ओढतंय तर कोणी तिचे केस. आणि अचानकच जोर जोरातच तो पियानो वाजवायला लागला. साक्षीला फार भीती वाटली. साक्षी ही पळत पळतच रूमच्या बाहेर मध्ये आली आणि साक्षीने दरवाजा बंद करताना पाहिले की तिला 2 डोळ्यांचे आकृती दिसलेत. साक्षी तिच्या आईबापांकडे आली. आईबापांना उठवलं, बाबा, आई, उठ ना. इकडे दोघेही उठले. झालेला सर्व प्रकार हे त्याने त्याच्या आईबापांना सांगितला. बाबांनाही थोडी चिंता वाटली म्हणून बाबा बोलले, ठीक आहे, झोप आता, आपण उद्या सकाळी बघू काय ते. तिघही त्या दिवशी झोपी गेले. साधारण सकाळचे 7:30 वाजले असतील. राजला हलकीशी जाग आली आणि स्पष्ट ऐकू आले की तो पियानो त्याच आवाजाने हा त्यांचे घर गुंजत आहे. आणि राजनी बाजूला पाहिले तर तिकडे साक्षी नव्हतीच. तिने आपल्या पत्नी रवीनाला उठवले. इकडे दोघांनाही चीड आली, त्याचबरोबर चिंताही वाटली. दोघेही त्या खोलीकडे जाणार, पण ती खोली यावेळेला लॉक होती. दोघेही दार ठोठावू लागले. साक्षी, साक्षी, दरवाजा उघड. साक्षी, असं का करते, समज जरा. पण दरवाजा पूर्णपणे घट्ट होता. शेवटी राजने तो दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतला. तसा आतून जोरजोरात पियानोचा आवाज येऊ लागला होता आणि राजने त्या क्षणी तो दरवाजा तोडून टाकला. राजने जे पुढे दृश्य पाहिले ते पाहताच तो देखील ओरडला आणि साक्षीच्या तोंडातून एक वेगळाच आवाज आला. ती देखील किंचाळली. कारण की साक्षी पियानो वाजवत असताना तिच्या मागेच एक पांढरक आकृती उभी होती. जणू ती 50 वर्ष पुरुषाची होती. त्याचे डोळे हे पूर्णपणे लाल भडक झाले होते. पूर्णपणे पांढरं पडलेले त्याचे शरीर, तोही जोरजोरात ओरडत होता. तो साक्षीवर वार करणार. त्या क्षणी राजने तिला पकडले आणि साक्षीला घेऊनच तो बाहेर आला. ते दरवाजा त्याने पूर्णपणे बंद केला. रवीनाने ते दृश्य पाहिले होते. तिघही पळत पळत त्या घराच्या बाहेर आले. दोघांना काहीच समजत नव्हतं की क्षणभर त्यांनी काय पाहिलंय.
पण त्या दरवाजाच्या आतून वेगवेगळे आवाज येऊ लागले. पुन्हा इथं येऊ नकोस, आलास तर ध्यान राख. हे आवाज फार भीषण होते. पियानोचा आवाज हा वाढूच लागला होता. अगं काय हे, काय झालं? साक्षीने आपल्या आईबापांना विचारले, पण साक्षीची तब्येत आता खालवू लागली होती. साक्षी क्षणभरात बेशुद्ध पडली. काय चाललंय राज, बघ ना. रवीना रडू लागली. तसंच रवीनाने साक्षीला हॉस्पिटलमध्ये नेले. पण इकडे राज त्या दुकानच्या ओनरकडे गेला. त्याने घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि दम देतच बोलला, सांग कुठून आणलेस हे, आणि नक्की त्या पियानोचा काय प्रकार आहे? जेव्हापासून ते आमच्या घरी आले त्यापासूनच असे किस्से घडायला लागले. त्या शॉपच्या ओनरनी सांगितले की अहो साहेब, हा पियानो तर सेकंड हँड आहे, आणि हो, ह्याचं फर्स्ट ओनरचं मी नाव तुम्हाला सांगतो. सांगितलेल्या पत्त्यानुसार राज हा तिकडे पोचला. त्या घराची बेल वाजवली. साधारण एक 40-45 वर्षाच्या बाईने हा दरवाजा उघडला. नमस्कार. इकडे झालेला सर्व प्रकार हा राजने तिकडे सांगितला. तशी ती बाईचे तोंड हे हळूहळू दुःख साठवत गेले. तिने त्याला घरी बोलवले आणि हळूहळू करून सर्व प्रकार सांगितला. ती बाई बोलू लागली, हो, तुम्ही जे सांगितले ते योग्य आहे. त्यांची आत्मा आजही तिथेच आहे, त्याच पियानोला लागून. त्यांची त्यांची म्हणजे कोण? तसंच ती बाई बोलली, तेच नितीन, माझे मिस्टर, जे 5 वर्ष आधीच हे जग सोडून गेलेले आहेत. 5? अहो बोलताय काय तुम्ही, सांगा मला. तशीच ती बाई बोलू लागली. साधारण 5 वर्ष आधीची ही गोष्ट आहे. नितीन हे वॉचमॅनचे काम करायचे. त्याचबरोबर त्यांना पियानो हे जी आवड होती. चांगला पियानो त्यांना वाजवता येत होता. म्हणूनच त्यांनी घरीच हे पियानोचे क्लास घ्यायचे ठरवले होते. पियानोचे क्लास हे अगदी व्यवस्थित चालत होते. 2-3 का होईना, पण त्यांच्याकडे विद्यार्थी येत होते. महिन्याचा खर्च हा त्यातून थोडाफार भागत होता. एके दिवशी नितीन जिथे काम करत होते त्या कंपनीमध्ये मोठी चोरी झाली. नितीन तिथे ड्युटीला असल्याने त्याला त्याचे काम नीट करता आलं नाही असं कंपनीने कारण दिले आणि तिथून काढून टाकले. आमच्यावर एक मोठं आर्थिक संकट कोसळलेलं होतं. पण नितीनचा पियानोचा हा क्लास चालूच होता. संकट येताना जणू काय एकत्रच येते असे वाटत आहे. आणि त्याच्या पत्नीने पुन्हा सांगितले की साधारण काम गेल्यानंतर त्यांना पुन्हा काम भेटत नव्हते. त्यांचे नाव हे खराब झाले होते. म्हणूनच त्यांनी त्यांचा पियानोचा क्लास हा मोठा करण्याचा निर्णय घेतला. हळूहळू करून 2, 3, 4 असे विद्यार्थी वाढू लागले. पण जवळजवळ 1 महिना झाला होता. कोणी त्यांना त्यांची फीज ही दिली नव्हती. म्हणून नितीनने सगळ्यांना सांगायला चालू केले की जेवढा लवकर होईल तेवढी फीज द्या, वगैरे वगैरे. पण विद्यार्थ्यांनी तिची टाळाटाळ केली. पण नितीन याचा राग हा त्याच्या शिक्षणावर काढत नसे. नितीन अगदी त्यांना व्यवस्थित शिकवत असे. त्या काळी मीही घरी नव्हती. नितीन हा आपल्या विद्यार्थ्यांना बोलला की बघा, सध्या तरी माझे औषधं घ्यायला देखील मला पैसे नाहीत. जमलंच तर आजच पैसे आणा, माझी फीज द्या. विद्यार्थ्यांनी देखील होकार केला आणि हळूहळू क्लास चालू झाला. नितीन नेहमीप्रमाणेच हा शिकवत होता. आणि त्याच क्षणी नितीन जोरजोरात खोकू लागला. त्याला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला. नंतर असे समजले की नितीनला हा दम्याचा त्रास होता. आणि म्हणूनच पैसे नसल्याने तो सध्या त्याच्याकडे स्प्रे ठेवू शकला नव्हता. मुळात त्याला ते स्प्रे विकतच घेता आले नव्हते.
नितीन हा आता हळूहळू करून तडफडू लागला आणि नितीन बोलला, जेवढं लवकर होईल तेवढं लवकर माझी फीस आणा, काही करा पण आणा. त्या मुलांनी होकार दिला आणि सगळे हळूहळू करून फीस आणायला गेले. नितीन हा घरात एकटाच होता. जणू काही त्याला त्याचे मृत्यू दिसले होते आणि त्याच्या अखेरच्या क्षणात तो पियानो जोरजोरात वाजवू लागला. ते पियानो त्याने अगदी त्याच्या कष्टाच्या पैशाने घेतले होते आणि अगदी 5 ते 10 मिनिटात त्या पियानोवरच त्याने त्याचा जीव सोडला. काही वेळाने त्याचे विद्यार्थी देखील आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. पण ह्याचं आता काय? ती बाई बोलली. तसं राजनी सांगितले की अहो त्याने माझ्या मुलीला झपटले, चला तुम्ही इथून, चला माझ्यावर. तसं त्या बाईनेही होकार दिला आणि ते त्या घरी पोचले. तिकडे नेहमीसारखाच जोरात पियानो वाजल्याचा आवाज येत होता. जणू आता कान बंद करायला लागते की काय, एवढ्या मोठ्याने. आणि हळूहळू करून ते त्या दरवाजाच्या दिशेने पोचले. तो दरवाजा उघडला आणि ते दृश्य पाहताच राजला आश्चर्याचा धक्का बसला. नितीनची पत्नी देखील थोडीफार घाबरली, कारण की त्या पियानो समोर नितीन हा जोरजोराने तो पियानो वाजवत हसत होता. तो इथे पूर्णपणे पांढरा पडला होता. तसंच त्याच्या पत्नीने आवाज दिला, अहो ऐकता का? आणि अगदी क्षणभरातच त्या कमऱ्यामध्ये शांतता पसरली. तसं त्याने मागे पाहिले आणि बोलला, तू का आलीस इकडे? जा, पुन्हा येऊ नकोस, नाहीतर. अहो असं का करताय? तुम्हीच पियानो शिकवायचा ना, आणि तुम्ही त्या मुलीला त्रास का देतायत? अहो सोडा ह्यांना, हे सगळे भले माणसं आहेत. तसंच नितीन बोलला, तू मला शिकवू नकोस, निघ इथून, नाहीतर तुला आणि याला दोघांना इकडेच गाडीन. तसंच राज बोलला, अहो माफ करा आम्हाला, आमची काय चूक आहे? नाही, आम्हाला सोडा, माझ्या मुलीला सोडा. इकडे नितीन हा पुन्हा पियानो वाजवण्यात व्यस्त झाला होता. तशीच त्याची पत्नी बोलली, अहो असं काय करताय? मला आजही आठवतंय की तुम्ही अगदी 2-3 महिने हे निस्वार्थपणाने त्या मुलांना पियानो शिकवले. मला मान्य आहे की त्यांच्याकडनं देखील चूक झाली, पण त्याची शिक्षा या मुलीला? आणि नितीन क्षणभरातच थांबला. नितीन हा मागे वळू लागला आणि नितीन बोलला की मला त्याचं काय नाही, पण माझ्या पियानोचं काय? माझा पियानो का विकलास? हा दुसऱ्यांच्या घरी आला, माझा जीव आहे या पियानोवर. तशीच त्याची पत्नी बोलली, अहो माफ करा, पण तुम्हाला देखील माहिती आहे की आपल्या घरची परिस्थिती कशी आहे. नाईलाजाने आपल्याच मुलीच्या शिक्षणासाठी मला हे विकावं लागलं. तुम्ही त्या मुलीमध्ये ही आपली मुलगी पहा ना. आणि नितीन ह्याचं मन मेणबत्तीसारखं पागळलं. नितीन हा त्याच्या पत्नीकडे बघतच होता. तशीच त्याची पत्नी बोलली, या जागी जर आपली मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? तुम्ही तिला असाच त्रास दिला असता? आणि नितीन इथे पूर्णपणे शांत बसला. तशीच ती बाई बोलली, अहो सोडा तिला, त्या मुलीने तुमचं काही नाही केलंय. जाऊ द्या, हे सगळे भोले माणसं आहेत, हे जग तुमचं नाहीये, हे जर स्वीकार करा. आणि क्षणभरातच रडण्याचा आवाज येऊ लागला. हा आवाज नितीनचा होता. आणि नितीन बोलला, मला काळजी वाटते तुमच्या सगळ्यांची.
मला नव्हतं जायचं इथून, पण जावं लागलं. म्हणूनच मी या पियानोचा सहारा घेतलाय. माझी आत्मा इथेच आहे, ह्यालाच लागून. मला फक्त तुमची काळजी वाटते. तशीच त्याची पत्नी बोलली, आमची काळजी करू नका. आणि क्षणभरातच राज बोलला, यांची काळजी तुम्ही आता करू नका. तुमची पत्नी ही आता माझी बहीण, तुमची मुलगी ही आता माझ्या मुलीसारखीच. तिला कसलाही त्रास नाही होणार. तिच्या सर्व शिक्षणाची जबाबदारी ही मीच घेणार. आणि क्षणभरातच नितीन हा दोघांकडे पाहू लागला. नितीनच्या डोळ्यातून आता अश्रू गळत होते आणि नितीनने राजकडे पाहतच हात जोडले आणि हळूहळू करून तो अदृश्य झाला. इकडे त्याची पत्नी ही जोरजोरात रडत होती आणि अचानकच राजने कॉल उचलला. त्याच वेळेला त्याच्या मुली साक्षीचा होता. साक्षी ही शुद्धीत आली होती. हा बाबा, अहो आता मला फार बरं वाटतंय, तुम्ही काळजी करू नका. इकडे राजला देखील आनंद झाला. साधारण 2 ते 3 दिवसाने राजने नितीनच्या आत्म्यासाठी ही पूजा घातली. त्याच्या आत्म्याला शांती भेटावी यासाठी पूजा घातली. आणि आता राज हा 2 मुलींचा सांभाळ करतो. दोघांनाही तो मोठं शिकवणार असं त्यांनी वचन घेतलेलं आहे. तो पियानो देखील तिकडेच आहे. पण खऱ्या अर्थाने साक्षी ही पियानो वाजवण्यामध्ये आता माहीर झालेली आहे. वडिलांचं प्रेम हे अदृश्य असतं, जे दिसत नाही पण ते मोजता येत नाही. कथा कशी वाटली? आवडली असेल लाईक, नसेल आवडली डिसलाईक. तुमचेही काही कथा अनुभव असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मेलवर किंवा इंस्टाग्रामवर आपल्याला फॉलो करून तिथे सेंड करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. शेअर करा व्हिडिओला आणि भेटूया पुढील भागांमध्ये.